तर सानवीकडे एक आज गुड न्यूज आहे. सानवी, काय आहे ती गुड न्यूज दाखव. त्याच्यामुळे मी काय करत आहे, धुपाट नसतं ना आपलं, त्याच्यामध्ये मी हा जो कोळसा आहे आता गॅसवर पेटवलेला, तो मी त्याच्यामध्ये धुपाटण्यात टाकून त्याचा शेक देणार आहे. हे करताना चल मग आम्ही फक्त तूच दिसते. दिसते ना. ठीक. मला आवडतच नाही थूर, तर मला आवडतं थूर. तू वेगळा, मी वेगळी, हा वेगळा. बहुतेक ह्या वेळेला तसंच झालं की याच्यावर काही बुरशी चढली असेल किंवा माहिती नाही कशामुळे, पण माझ्या बाळाला पोटात इन्फेक्शन झालेलं आहे. हॅलो, हाय सानवी. आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर सानवीकडे एक आज गुड न्यूज आहे. सानवी, काय आहे ती गुड न्यूज दाखव. मला ब्ल्यू बेल्ट मिळाला. हां, सानवीला ब्ल्यू बेल्ट मिळालेला आहे आणि तिच्याकडे ग्रीन बेल्ट होता. तर आता तिची नुकतीच परीक्षा झाली ब्ल्यू बेल्टची आणि ती पास झालेली आहे आणि आता तिच्याकडे ब्ल्यू बेल्ट आलेला आहे. ब्लॅक बेल्टसाठी फक्त आता 4 बेल्ट राहिलेले आहेत. तर पुढच्या 2 वर्षात होपफुली तिला ब्लॅक बेल्ट मिळून जाणार आहे. तर सानवी, ऑल द बेस्ट अँड कॉंग्रॅच्युलेशन. फर्स्ट, सेकंड का थर्ड ब्लॅक बेल्ट का 3 ब्लॅक बेल्ट आहेत? अच्छा, म्हणजे हे बघ, फर्स्ट 4 राहिले. नाही म्हणजे 3 प्रकारची फर्स्ट ब्लॅक बेल्ट, सेकंड ब्लॅक बेल्ट आणि थर्ड ब्लॅक बेल्ट. अच्छा, तसे ते तिन्ही आहेत. ओके. अच्छा, ते एवढं माहिती नाही. तर इथे तुम्ही बघू शकता, हा आम्ही कार्यक्रम बघतो रोज. यशोदा, श्यामची आई. श्यामची आईचा लहानपणी ती कशी होती. हां, श्यामची आई लहानपणी कशी होती आणि त्या काळाचा तो काळ कसा होता महिलांसाठी, खूप छान याच्यातून माहिती मिळते. तर इथे बाळ झोपलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना, तुम्हाला रडतंय, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की बाळाची आंघोळ वगैरे, सकाळचं माझं रुटीन, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि अजून देखील वेगळ्या प्रकारची माहिती आपल्या नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि हो, आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबरची गरज आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगते की प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला आता तुम्ही बघत असाल तर आपले ना व्ह्यूज खूप वाढलेले आहेत. खूप छान रिस्पॉन्स आहे सगळ्यांचा व्हिडिओला. तर व्हिडिओजला व्ह्यूज वगैरे खूप छान मिळत आहे आत्ता सध्या. पण सबस्क्राईब जर नाही केलं तर आपलं चॅनल पुढे जाणार नाही. तर प्लीज तुमच्या मैत्रिणीला, म्हणजे मला, आपले चॅनल हे पुढे घेऊन जाण्यास प्लीज मदत करा. ऑलमोस्ट 450 सबस्क्रायबर झालेले आहेत. आपलं फॅमिली, यूट्यूब फॅमिली 450 लोकांची झालेली आहे. 1000 झाले ना, मग आपलं चॅनल मॉनिटाईज होईल आणि छान असं मला देखील पुढे फायदा होईल चॅनलचा. तर कृपया प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पाहिलं ना बाळ कसं गप्पा मारायला शिकलंय. ते मागच्या व्हिडिओत देखील मी तुम्हाला दाखवलं होतं की मी व्हिडिओमध्ये बोलत असताना तो मागून आवाज देत होता. आणि हा जो व्हिडिओ आहे ना, तो 1.5 महिन्याचा असताना तेव्हा मी काढलेला आहे. तेव्हापासूनच तो आहे ना, असा वरती फॅनकडे बघून, सिलिंगकडे बघून एकटाच मस्तपैकी असं छान असं बोलत असतो, वेगवेगळे आवाज काढत असतो. तर असं आपल्या बाळाची दिवसेंदिवस जी ग्रोथ होतीये, वाढत असतं जे बाळ आपलं, एक स्टेप पुढं जात असतं, ते बघताना खरंच एका आईला खूप आनंद होत असतो. तर इथे तुम्ही बघू शकता माझं सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे बाळासोबतचं. सानवी एकदा स्कूलला गेली, ती म्हणजे साधारण 7 वाजता शाळेला जाते. 7 वाजता तिची गाडी येते. त्याच्यानंतर मग मी थोडंसं बाळाला दूध वगैरे पाजून थोडीशी झोप काढून पुन्हा मग बाळाचं छान असं फ्रेश वगैरे झाल्यानंतर त्याला आंघोळीला घेत असते. पहिलं मस्तपैकी 10-15 मिनटं त्याला तेलाने छान अशी मसाज करते. सानवीला देखील मी पूर्ण ती 1 वर्षाची होईपर्यंत मी स्वतः तिला हाताने मसाज दिलेला आहे. गॅसवर ठेवलेलं शेक तुम्ही बघितलात. मी आता सध्या काय करत आहे, पहिलं आम्ही असं मोठ्या एका घमिल्यामध्ये शेक पेटवायचो, पण आता काय मला मदतीला कोण नसल्यामुळे आणि ते थोडंसं रिस्की आहे त्याच्यावर शेक देणं. त्याच्यामुळे मी काय करत आहे, धुपाट नसतं ना आपलं, त्याच्यामध्ये मी हा जो कोळसा आहे आता गॅसवर पेटवलेला, तो मी त्याच्यामध्ये धुपाटण्यात टाकून त्याचा शेक देणार आहे.
तर तिकडे गॅसवर शेक पेटेपर्यंत इथं मी बाळाला आंघोळीला घेतलेला आहे आणि आत्ता सध्या आहे ना मी त्याला पायावरच आंघोळ घालत आहे. मी आहे ना एक टब घेतलेला आहे ॲमेझॉनवरून लव लॅबचा. त्याचा रिव्ह्यू देखील मी तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे. पण त्या टबचा आहे ना खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. काय प्रॉब्लेम झालेला आहे ना तो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. तो मी सुरू केला वापरायला पण खूपच मोठी गंमत झाली, त्याच्यामुळे तो मी आता जरा थोडे दिवस स्टॉप केलेला आहे. आणि तो काय गंमत झाली आणि का मी स्टॉप केलं आहे हे जाणण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. तर इथे तुम्ही बघू शकता बाळाला पायावर मी आंघोळ घालतीये. बाळाच्या अंगाला डायरेक्ट कधी साबण चोळायचा नाही. पहिलं हाताला व्यवस्थित असं फेस करून घ्यायचा आणि आपला हात त्याच्या बॉडीवर चोळायचा, कारण शेवटी साबण कडक असतो आणि बाळाला एकदम असा धसका बसतो की अंगावर काय असं ठेवलं आणि चोळतायत. त्याच्यामुळे स्लोली व्यवस्थित असं नाजूकपणे काम करायचं आहे, कारण बाळ आहे ना आत्ता खूपच लहान आहे ना, त्याच्यामुळे अशी काळजीपूर्वक व्यवस्थित त्याला आंघोळ घालावी लागते. आणि इथं मस्त असं बाळाची आंघोळ झालेली आहे. आणि आता चला आता त्याला शेक देते. तर तुम्ही इथं बघू शकता छोट्याशा धुपाटण्यामध्ये मी एक 7-8 कोळशे गरम करून घेतलेले आहे निखारा, आणि तो मी धुपाटण्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यावर शेपा, वावडिंग आणि ओवा असं तिन्ही गोष्टी टाकून छान असा त्याचा धूर करते आणि मग त्याला व्यवस्थित सावकाशपणे पकडायचं आहे. याच्यावर जाळी देखील ठेवू शकतो, कारण हे देखील निखाराच आहे शेवटी. घमिल्यात जरी मोठ्या पेटवला काय तो जास्त निखारा असतो आणि हे छोट्या दुपाटण्यात पेटवला काय हा कमी निखारा आहे. पण भाजलं तर बाळाला खूप मोठी इजा होऊ शकते. मी तुमच्याशी शेअर नाही केलं, पण सुरुवातीला अगदी बाळ जेव्हा अगदी 7-8 दिवसांचं होतं तेव्हा आपण त्याला बाळाला आंघोळ घालायला सुरुवात केली होती. आणि त्याच्यानंतर ना त्याच्या एका करंगळीला ना असं छोटंसं काहीतरी निखारा उडला होता त्याच्या हातावर आणि असा फोड आला होता. तर इतकी मी घाबरले होते, इतकी टेन्शनमध्ये आले होते. पण त्या फोड चांगला असा फुगला होता, त्याच्यात पाणी देखील भरलं होतं. ते कसं तरी आम्ही क्रीम वगैरे लावून तो फोड आम्ही भाजल्याचा बरा केलेला आहे. म्हणजे एवढं लहानपणी बाळाने माझे दुखणं सहन केलेलं आहे भाजल्याचं. हार्डली ते 15 दिवसाचं असेल मला वाटतं तेव्हा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाळाला शेक देत असाल तर एकदम काळजीपूर्वक ह्या गोष्टी सगळ्या करा आणि अनुभवी व्यक्तीकडून करा. जर तुम्हाला स्वतःला जर करायचं असेल तर पहिलं व्यवस्थित शिकून घ्या. ज्यांच्याकडून तुम्ही आंघोळ पहिली घालून घेतलेली आहे 1-1.25 महिना, त्यांच्याकडून शिकून घ्या आणि मगच ह्या सगळ्या गोष्टी करा. मी हे सगळं शिकली आणि मगच मी हे केलेलं आहे. सानवीचा देखील अनुभव माझ्याकडे आहे आणि परत आता सुद्धा मी थोडासा गॅप जास्त पडल्यामुळे परत शिकण्यासाठी मी ज्या माझ्याकडे बाई मावशी लावल्या होत्या ना त्यांच्याकडून व्यवस्थित सगळं शिकून घेतलं आहे आणि मग मी हे सगळं करत आहे. कारण बाळ खूप नाजूक असतं. आपण त्याच्याशी कुठलीच रिस्क नाही घेऊ शकत, कारण काही जरी बाळाला ह्या वयात झालं तर त्याला त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. त्याच्यामुळे माझ्या मैत्रिणींना जर तुम्ही बाळाचं ह्या सगळ्या आंघोळ शेक वगैरे स्वतः करणार असाल तर प्लीज काळजी घ्या, व्यवस्थित काळजीपूर्वक करा. त्यासाठी मी काय करणार आहे, ज्या मावशींनी माझ्या बाळाला 1.25 महिना आंघोळ घातलेली आहे त्या मावशींनी स्वतः मसाज आणि आंघोळ कशी घातलेली आहे ना त्याचा पूर्ण छान असा व्हिडिओ मी तयार करून ठेवलेला आहे. तो थोड्या दिवसांनी मी तुमच्याशी सेपरेटली शेअर करणार आहे, जेणेकरून माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्या नुकत्याच आई झालेल्या आहे किंवा होणार आहेत त्यांना त्या व्हिडिओचा खूप फायदा होईल. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त बाळाची आंघोळ झालेली आहे, शेक देऊन झालेला आहे. आता आहे ना ह्याला बाळुतेमध्ये मस्त असं पॅक बांधायचं आहे. पण बांधण्यापूर्वी आहे ना त्याच्या टाळूमध्ये थोडीशी टाळूच्या वरती वेखंड पावडर भरायची आहे आणि छातीला देखील वेखंड पावडर लावायची आहे. याच्यामुळे बाळाला सर्दी आणि कफ होत नाही. तर हे बांधायचं काय कारण आहे बाळाला की त्याच्यामुळे काय होतं हातपाय स्ट्रेट होतात बाळाचे नंतर आणि त्याच्याचबरोबर बाळाला असं छान असं आईच्या कुशीत झोपल्यासारखं वाटतं, म्हणजे असं फाफलत नाही झोपल्यानंतर बाळ. आणि हे जे बाळूत आहे तुम्ही असं डोक्यावरनं देखील बांधू शकता, पण मी काय करते खांद्या खालून बांधते आणि वरती डोक्याला मस्त अशी टोपी बांधत असते. चला आता आमचं बाळ झोपायला रेडी झालेलं आहे आंघोळ वगैरे करून. चला तुम्ही गावा. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मागच्या वेळेला मी एक व्हिडिओ शेअर केला होता बाळगुटीचा. त्याच्यामध्ये मी हा डब्बा दाखवला होता. त्याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं की जी काही बाळगुटीची जी काही द्रव्य आहेत म्हणजे जी औषधं आहेत ती वेगवेगळी अशी अख्खी अशी मिळतात आणि ती आपण उगाळून बाळाला द्यायची आहे. तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झालेला आहे, तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आहे ना याच्यावर अशी बुरशी पकडते जी आपल्याला दिसत नाही कधी कधी. तर इथे तुम्ही बघू शकता आता हा डब्बा मी जो 15 दिवस झाला वापरलेला नाहीये, तर तुम्ही बघू शकता त्याच्यावर अशी बुरशी चढलेली आहे. तर हे जे काही असे असत उघडून द्यायचे तर त्याच्यावर आपल्याला कधी ती बुरशी दिसत नाही अशी पण चढू शकते. तर बहुतेक ह्या वेळेला तसंच झालं की याच्यावर काही बुरशी चढली असेल किंवा माहिती नाही कशामुळे, पण माझ्या बाळाला
पोटात इन्फेक्शन झालेलं आहे. तर डॉक्टरांनी मला विचारलं की तो तेव्हा 1.5 महिना म्हणजे मी डॉक्टरांकडे गेले जेव्हा तेव्हा 1.5 महिन्याचा होता. तर डॉक्टर म्हणले वरचं काय देतीयस तू अजून त्याला. तर मी म्हणलं काही नाही, फक्त अंगावरचं दूधच आहे प्युअरली आणि बाळगुटी एक देते त्याला रोज उगाळून, बस तेवढंच, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि एक बाकीचं म्हणजे दुधाची बॉटल, म्हणजे माझ्या अंगावरचं ब्रेस्ट पंपने जे मी दूध काढते ते बॉटलमध्ये भरून मी ठेवते आणि मग नंतर त्याला देते, म्हणजे लगेचच देते, काय असं जास्त वेळ पण ठेवत नाही. तर डॉक्टरचं असं म्हणणं पडलं की हां, कदाचित या 2 गोष्टींमधून त्याला इन्फेक्शन झालेलं असू शकतं. एक तर बाळगुटी जी तू देतीयस त्याच्यातून इन्फेक्शन झालेलं असू शकतं, किंवा बाटली जी तू मे बी नीट क्लीन होत नाहीये त्याच्यातून इन्फेक्शन झालेलं असू शकतं. तर त्याच्यामुळे मी काय केलं, पूर्ण ही बाळगुटी डॉक्टरांनी सांगितलं की बंद करायची, त्याला बाळगुटी वगैरे काहीच द्यायचे नाही. आत्ता जवळजवळ एक 3-6 महिने तरी बाळगुटी त्याला देऊ नका, नंतर हळूहळू सुरुवात करा. तर ॲक्च्युली बाळगुटीचं ना मी सिरप देखील आणलं होतं. मला जर इमर्जन्सी कधी गुटी उगाळायला वेळ नाही मिळाला तर मी हे सिरप देखील पाजणार होते. पण हे सगळं व्हायच्या आतच बाळाला म्हणजे त्याला काय झालं, सारखं एक तास आणि एक तासाने त्याला म्हणजे शिशू कंटिन्युअसली व्हायला लागलं, पातळशी व्हायला लागली. त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले की त्याचं चेक करून घ्या तुम्ही, काय म्हणजे नाही का इन्फेक्शन वगैरे आहे का शीमध्ये. तर ते चेक केलं तर थोडंसं एक 20% इन्फेक्शन त्याला निघालं होतं त्यावेळेला. मग त्याच्यानंतर एक 14 दिवसाचा कोर्स करायला लागला बाळाला आणि मग जरा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता परत सेकंड टाइम मी टेस्टला देणार आहे, बघूया तर त्याचं इन्फेक्शन कमी झालंय की नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही तुमच्या बाळाला जर बाळगुटी देत असाल तर योग्य ती काळजी आणि तुमच्या बाळाला ते सूट होतंय की नाही हे चेक करून द्या. ही जी द्रव्य असतात ही उगाळल्यानंतर व्यवस्थित अशी धुवून सुकवून ठेवायची आहेत, मोकळ्या ह्याच्यात. उन्हात तर नाही आपल्याला ठेवता येणार, पण असं घरामध्ये का होईना पण अशी धुवून व्यवस्थित मग ड्राय करून मग ती ठेवायची आहेत भरून. तर हे बघा, अशा प्रकारची अशी ही अख्खे असे औषधी असतात आणि ही उगाळून मी त्याला ॲक्च्युली देत होते. तर आता इथे तुम्ही बघू शकता ही चांगली आहेत, ही काही चांगली आहेत. तर मी तेच म्हणते की ह्यावर चढलेली बुरशी आपल्याला काही बारीक असेल तर दिसणार नाही, तर त्याच्यातनं इन्फेक्शन मे बी जाऊ शकतं. आणि त्याच्यानंतर दुसरी काळजी मी अशी घेतली की जी काही बॉटल आहे ती डॉक्टरांनी सांगितलं की पूर्ण 20 मिनिटं गरम पाण्यामध्ये उकळायची आहे. मी काय करत होते, फक्त गरम पाण्याने ती धुवत होते. आणि स्पेशल बॉटल धुण्याचं एक लिक्विड मिळतं ते देखील मी आणलं. मग आता मी व्यवस्थित काळजी घेते, एकतर बॉटल त्या लिक्विडनी व्यवस्थित वॉश करते पहिलं आणि मग नंतर बाटल्या ज्या आहे आणि परत ब्रेस्ट पंपचे जे काही साहित्य आहे वेगवेगळं पार्ट जे आहे ते देखील मी एक 20 मिनिटं गरम पाण्यामध्ये गॅसवर उकळून घेत आहे. तर ती देखील एक काळजी घेत आहे. आणि बाळगुटी देखील मी आत्ता सध्या बंद केलेली आहे. डॉक्टरांनी म्हणजे माझ्या बाळासाठी सांगितलेले आहे की बंद करा, पण सानवीच्या वेळेला मी व्यवस्थित पूर्ण 1 वर्षभर मी ही बाळगुटी तिला उगाळून दिलेली आहे, तिला काही प्रॉब्लेम झालेला नव्हता. तर अशा प्रकारे माझा हा बाळगुटीचा अनुभव आहे, तो तुमच्याशी मला शेअर करायचा होता. तर योग्य ती खबरदारी घेऊन मग तुम्ही बाळगुटी बाळाला तुमच्या चालू करा. तर संध्याकाळचे साधारणपणे 6:45 वाजलेले आहेत आणि सानवी गेली आत्ताच कराटे क्लासला आणि बाळ इथे बघू शकता उठलेलं आहे आणि मी घेत आहे मस्तपैकी गरमागरम चहा. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना ॲटलिस्ट 2दा चहा होतो माझा, संध्याकाळचा आणि सकाळचा पण. ॲक्च्युली आता म्हणजे बाळाला जे दूध पाजते मी त्याच्यामध्ये जास्त चहा वगैरे प्यायचा नाही. असं जरी असलं तरी पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये म्हणतात ना थोडंसं चहाची तलब जरा जास्त होते. त्याच्यामुळे मी काय करते, 1 कप चहा अर्धा करून 2 वेळा पिते. आणि इथे बघू शकता बाळ मस्त खेळतंय आणि ही त्याची फेवरेट डॉल आहे बरं का. हे डॉलला बघितलं की मस्तपैकी असं गप्पा मारतं डॉल बरोबर. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आय होप सो तुम्हाला नेहमीप्रमाणे आवडला असणार आहे. इतर व्हिडिओसारखंच ह्या व्हिडिओला देखील खूप सारं प्रेम तुम्ही द्याल अशी आशा करते. आणि सबस्क्राईब चॅनलला प्लीज करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्रिप्शनची आणि तुमच्या एका लाईकची खूप खूप गरज आहे आपल्या चॅनलला. चला तर मग आजच्या पुरती तुमची रजा घेते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.